नमस्कार. सिरम इन्स्टिट्यूटने बनवलेल्या ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीच्या कोविशिल्ड ह्या कोरोनावरच्या लसीच्या मानवी चाचणीसाठी म्हणजेच वॅक्सिनच्या ह्युमन टेस्टिंग्समध्ये मी स्वयंसेवक म्हणून सहभागी झालो होतो. तुमच्यापैकी बहुतेकांना आता ती कल्पनाही आहे. माझं वॅक्सिन टेस्टिंग झाल्यानंतर खूप जणांचे फोन आले, अनेकांनी चौकशी केली, वेगवेगळे प्रश्न त्यांना होते. हे वॅक्सिन टेस्टिंगसाठी पात्रता काय असते, हे टेस्टिंगची प्रोसेस कशी असते, सगळी खूप जणांना ह्या सगळ्या प्रोसेस विषयी कुतूहल होतं. माझी वॅक्सिनेशनची ही सगळी प्रोसेस कशी होती, कुठल्या कुठल्या टप्प्यावर काय काय झालं, हेच सगळं सांगणारा आजचा हा व्हिडिओ आहे. माझं वॅक्सिन टेस्टिंग झाल्यावर खूप जणांचे मला फोन आले आणि बहुतेकांचे प्रश्न हेच होते की तुला भीती वाटली नाही का, की तू या टेस्टिंग्समध्ये जाण्याचा निर्णय का घेतलास. अगदी खरं सांगू का, या कोविडच्या कठीण काळामध्ये डॉक्टर त्यांचं काम करतायतच. मी काही स्वतः डॉक्टर नाही, पण आपण ज्या समाजात राहतो त्या समाजाचं, आपल्या देशाचं आपण काहीतरी देणं लागतो ही कायम भावना माझ्या मनात असते. आणि परिणामकारक लस जर यायला हवी असेल तर त्याचं कुणावर तरी टेस्टिंग हे व्हायलाच हवं. आणि जर कुणावर तरी व्हायला हवंच असेल तर मग मीच का नाही. केवळ ह्याच एका भावनेमधून मी या टेस्टिंगला तयार झालो. आपल्याकडे एक मराठीमध्ये एक म्हण असते की शिवाजीराजांनी जन्म तर घ्यायला हवा, पण तो शेजारच्या घरात, आपल्या घरात नको. आणि मला वाटतं कुठल्याही बदलाची सुरुवात ही आपल्यापासूनच व्हायला हवी. कोविडच्या ह्या एकूणच सगळ्या कठीण कालखंडामध्ये मला माझं स्वतःचं असं काहीच योगदान देता येत नाहीये याची मनात सारखी कुठेतरी एक रुखरुख असायची. आणि त्याच वेळी आता ही लस तयार होते आणि त्याच्या टेस्टिंगसाठी व्हॉलंटियर्स हवे आहेत अशी बातमी कुठेतरी वाचनात आली आणि लगेच मी तयार झालो त्यासाठी. मुंबईमध्ये केईएम आणि नायर अशा 2 हॉस्पिटल्समध्ये ह्या टेस्टिंग होणार होत्या. दोन्ही हॉस्पिटलमध्ये साधारण 100 व्हॉलंटियर्स हवे होते. 100 व्हॉलंटियर्सवर हे टेस्टिंग होणार होतं. केईएम मध्ये माझे काही जण ओळखीचे होते, त्यांच्यातर्फे चौकशी केली आणि पुढची प्रोसेस सुरू झाली. लसीच्या ह्या चाचणीसाठी प्रामुख्याने 2 गोष्टी बघितल्या जात होत्या. एकतर जे व्हॉलंटियर्स होते ते नॉन कोविड हवे होते, म्हणजे त्यांना ह्या अगोदर, टेस्टिंगच्या अगोदर कोरोना झाला नसावा अशी एक मुख्य अट होती. आणि त्याचबरोबर त्यांच्या शरीरात अँटीबॉडीज नसल्या पाहिजेत अशी एक होती. म्हणजे नॉन कोविड आणि नॉन विदाऊट अँटीबॉडीज असे व्हॉलंटियर्स या चाचणीसाठी हवे होते. मी केईएम मध्ये गेलो. केईएमची जी सगळी टीम होती त्यांनी खूप छानपणे सगळी प्रोसेस मला समजावून सांगितली. लस कशी बनते, इथपासून ती लस घेतल्यानंतर आपल्या शरीरात ती कसं काम करते, त्याच्यामध्ये काय काय धोके असतात, हे सगळं त्यांनी खूप व्यवस्थित समजावून सांगितलं. कोरोनाची ही लस जी आहे ना, हे लस म्हणजे याच्यामध्ये आपला जो आपण कोरोनाचा आपण व्हायरस बघतो त्याला असे स्पाइक्स असतात. ते जे स्पाइक्स असतात त्याच्यातलाच एक स्पाइक ह्या लसीच्या माध्यमातून आपल्या शरीरात सोडला जातो. त्याबरोबर लसीतले जे इतर घटक असतात त्याला त्यांनी छान नाव एक सांगितलं, टॅक्सी. जसं आपण टॅक्सीतून एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी जातो तसंच हे लसीतले जे घटक असतात ते आपल्या शरीरामध्ये हा कोरोनाचा जो स्पाइक असतो तो स्पाइक फिरवतात सगळीकडे. आणि हा स्पाइक जेव्हा आपल्या शरीरामध्ये फिरतो त्यावेळी आपल्या शरीरातल्या ज्या पेशी असतात त्यांना कळतं की इथे काहीतरी एक फॉरेन ऑब्जेक्ट आलाय आणि आपलं शरीर अँटीबॉडीज बनवायला सुरुवात करतात. हे लसीचं प्रामुख्याने काम असतं. या टेस्टिंग्समध्ये सहभागी झालेल्या 75% व्हॉलंटियर्सना ऍक्च्युअल लस मिळणार होती आणि 25% व्हॉलंटियर्सना प्लासिबो मिळणार होता. प्लासिबो म्हणजे लसीचे सर्व घटक त्यामध्ये असतात, फक्त त्यामध्ये जो कोरोनाचा जो स्पाइक असतो तो स्पाइक त्यामध्ये नसतो. प्लासिबो आपल्या शरीरामध्ये गेल्यावर जे सायकोलॉजिकल अँटीबॉडीज किती तयार होतात ह्याचा अभ्यास करण्यासाठी हा एक वेगळा रिसर्च होता. व्हॉलंटियर्स पैकी कुणाला प्लासिबो मिळालंय आणि कुणाला लस मिळालंय हे पूर्णपणे गोपनीय होतं. हे रॅन्डमली सिलेक्ट व्हायचं की प्लासिबो कुणाला मिळणार आहे आणि लस कुणाला मिळणार आहे. अर्थात ज्यांना प्लासिबो मिळालंय त्यांना एक फायदा असा होता की ज्यावेळी लस बाजारात येईल त्यावेळी मात्र त्यांना प्रायोरिटीवरती लस मिळणार होती. ज्या व्हॉलंटियर्सना प्लासिबो मिळालंय त्यांना. या चाचण्यांमध्ये सहभागी होण्यासाठी कुठलंही शुल्क नव्हतं आणि तसंच चाचणीमध्ये सहभागी होण्यासाठी, व्हॉलंटियर्स म्हणून जाण्यासाठी कुठलेही पैसे मिळणार नव्हते. अर्थात प्रत्येक व्हॉलंटियर्सना ते तिथे त्यांचा वेळ खर्च करून येत आहेत, प्रवास करून येत आहेत, त्यामुळे त्याचा प्रवास खर्च म्हणून 500 रुपये मात्र मिळत होते. पण त्या व्यतिरिक्त टेस्टिंगमध्ये सहभागी झाल्याबद्दल कुठलेही पैसे व्हॉलंटियर्सना मिळत नव्हते.
केईएमच्या सगळ्या स्टाफने सगळे नियम, सगळ्या अटी मला समजावून सांगितल्या. अर्थात नियम सांगितल्यावर, अटी सांगितल्यावर जर कुणाला बॅकआउट व्हायचं असेल तर त्याची पूर्णपणे मुभा होती. कुठलीही जबरदस्ती व्हॉलंटियर्स म्हणून सहभागी होण्यासाठी नव्हती. कोणी कुठल्याही क्षणी बॅकआउट होऊ शकत होतं. खरं तर माझ्या पत्नीला, मृदुललाही ह्या सगळ्या चाचण्यांमध्ये व्हॉलंटियर्स म्हणून सहभागी व्हायचं होतं, पण तिला नाही होता आलं. कारण एका कुटुंबामधून एकच जण व्हॉलंटियर म्हणून येऊ शकणार होता. आणि ते अगदी पूर्ण बरोबर होतं, कारण ह्या टेस्टिंग्स मधले जर रिस्क फॅक्टर बघितले तर एकाच कुटुंबामधून दोघांनी सहभागी होणं ही खरीच मोठी रिस्क होती. आणि एकाच कुटुंबातले दोन स्वयंसेवक घेण्याऐवजी जर वेगवेगळ्या विभागातले, वेगवेगळ्या ठिकाणचे जर स्वयंसेवक आले तर त्या चाचण्यांचा रीचही मोठा वाढणार होता. त्यामुळे तो अगदी योग्य निर्णय होता. ही संपूर्ण जी टेस्टिंगची प्रोसेस आहे ही एकूण 6 महिन्यांची प्रोसेस आहे. यामध्ये 2 वेळा तुम्हाला वॅक्सिनेट केलं जातं. इथे दंडावरती लस दिली जाते. पहिलं टेस्टिंग झालं की त्याच्यानंतर 28 दिवसांनी दुसरा डोस असतो. त्यानंतर आणि पुढे मग फॉलोअप असतात त्याचे. टोटल 6 महिन्याची प्रोसेस असते. केएमच्या स्टाफने मला सगळी प्रोसेस समजावून सांगितली. मला त्याच्यात कुठेच काही ज्या माझ्या शंका होत्या त्याचंही त्यांनी अगदी व्यवस्थित निरसन केलं. आणि मग मी फॉर्मवर सही केली. कन्सेंट फॉर्मवर मी सही केली आणि मग माझ्या वेगवेगळ्या टेस्ट सुरू झाल्या. अगोदर बॉडी टेम्परेचर चेक केलं, बीपी चेक झालं, ऑक्सिजन लेवल चेक केली. त्यानंतर काही रक्त काढून घेतलं, रक्तामध्ये अँटीबॉडीज आहेत का त्या बघण्यासाठी. आणि मग सगळ्यात महत्वाची कोविड टेस्ट. कोविड टेस्ट मी पहिल्यांदाच करत होतो. टीव्हीवर सगळं बघितलेलं असायचं, पण प्रत्यक्ष कोविडची टेस्ट माझी पहिल्यांदाच झाली. कोविड टेस्टमध्ये माझ्या पहिल्यांदा आधी ह्या नागपुडीमध्ये ती मोठी नळी टाकली त्यांनी स्वॅब घेण्यासाठी. नेमकी नळी टाकली आणि नंतर लक्षात आलं की माझी ही नागपुडी चोकअप आहे. मग पुन्हा अख्खी ती बाहेर काढून पुन्हा आतपर्यंत ह्या नागपुडीत टाकली. ते जे काही फील होतं ते भयंकर, जे काहीतरी असं आतमध्ये जाते आणि बाहेर येते, त्याचं शब्दात वर्णन करणंच शक्य नाही. त्यानंतर घशातला एक स्वॅब घेतला. आणि जेव्हा ह्या सगळ्या टेस्ट नॉर्मल असणार होत्या, सगळे रिपोर्ट्स नॉर्मल येणार होते, तेव्हाच वॅक्सिनेशनची प्रोसेस सुरू होणार होती. एका दिवसात सगळे रिपोर्ट आले. नॉन कोविड टेस्ट, मी नॉन कोविड होतो, बाकीच्या सगळ्या टेस्ट नॉर्मल झाल्या. आणि मग मी ऍक्च्युअल वॅक्सिनेशनसाठी तयार झालो. ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये माझं पहिलं वॅक्सिन टेस्टिंग होतं. मी केईएम मध्ये गेलो. तिथे मग नेहमीच रुटीन चेकअप झालं. टेम्परेचर चेक केलं, बीपी चेक केलं, ऑक्सिजन लेवल चेक केली. आणि मग कोल्ड स्टोरेजमध्ये ठेवलेली ती वॅक्सिनची वायल त्यांनी आणली. रूम टेम्परेचरला आणण्यासाठी हातावर जरा चोळून घेतली. आणि मग 0.5 ml चा एक डोस मला इथे दंडावर दिला. डोस कसा गेला मला कळलंच नाही. वॅक्सिन तुम्हाला दिल्यावर त्याची रिॲक्शन येऊ शकते. त्यामुळे 30 मिनिटं, अर्धा तास तुम्हाला तिथेच झोपवलं जातं. मलाही तिथे झोपवलं. दरम्यान पुन्हा एकदा टेम्परेचर चेक केलं. अर्थात मला काहीच रिॲक्शन आली नाही त्याची. रिॲक्शन म्हणजे कधी ताप येतो, कधी मळमळ होते, अंग दुखतं, या इथे जिथे वॅक्सिन दिलेलं आहे तिथे दुखू शकतं. पण मला काहीही रिॲक्शन नव्हती. काहीही मला त्या वॅक्सिन घेतल्यावर काहीही जाणवलं नाही वेगळं. त्याच्यामुळे मी नॉर्मल असल्यामुळे मला तसंच घरी सोडलं त्यांनी. घरी जायला परवानगी दिली. एक पॅरासिटामॉलचा डोस मात्र होता की त्या 6 गोळ्या होत्या, त्या रेग्युलर घ्यायच्या होत्या एक प्रिकॉशन म्हणून. आणि घरी गेल्यावरही टेम्परेचर चेक करायचं होतं. मी नॉर्मल होतो तेव्हा मी स्वतः ड्राईव्ह करत घरी आलो. असा पहिला वॅक्सिनचा डोस झाला माझा. दुसरा डोसही सेम प्रोसिजर होती त्याची. पहिला डोस घेतल्यानंतर 28 दिवसानंतर हा दुसरा डोस होता. दुसरा डोस घेण्यासाठी मी जेव्हा गेलो तेव्हाही सगळं बॉडीचं चेकिंग झालं. बीपी, ऑक्सिजन, पुन्हा एकदा कोविड टेस्ट झाली, पुन्हा एकदा ते स्वॅब घेणं झालं. पण आता सवय झाली होती त्या स्वॅब घेण्याची, त्याच्यामुळे यावेळी काही विशेष वाटलं नाही. आणि मग पुन्हा तो सेकंड डोससाठी ती कोविशिल्डची ती कोल्ड स्टोरेजमध्ये ठेवलेली वायल त्यांनी आणली. रूम टेम्परेचरला येण्यासाठी हातावर चोळून घेतली. आणि पुन्हा एकदा तो 5 ml चा डोस दंडावर दिला. दुसरा डोस दिल्यानंतर पुन्हा एकदा 30 मिनिटं आराम करायला सांगितलं. पहिल्या डोस सारखीच दुसऱ्या डोसच्या नंतरही मला काहीच रिॲक्शन नव्हती. तापही नाही, अंगदुखी नाही, काहीच नाही. त्याच्यामुळे पुन्हा एकदा तो पॅरासिटामॉलचा प्रिकॉशन म्हणून एक डोस मला दिला. 6 गोळ्या पॅरासिटामॉलच्या दिल्या घरी जाऊन घेण्यासाठी. आणि पुन्हा एकदा मी गाडी चालवत, ड्राईव्ह करत पुन्हा एकदा घरी परत आलो. हे दोन्ही डोस घेतल्यावर वॅक्सिनचे कुठलाही मला साईड इफेक्ट नव्हता, काहीही नव्हतं. हे मी मुद्दाम अशासाठी सांगतोय की बऱ्याच ठिकाणी
आपल्याकडे काही गैरसमज आहेत की व्हॅक्सिनमुळे त्याचे काही साईड इफेक्ट्स आहेत, काही त्रास होऊ शकतो. स्वतः मला तरी काहीही साईड इफेक्ट जाणवले नाहीत. मी तुम्हाला जसा आता व्हिडिओ दिसतोय तसाच अगदी ठणठणीत आहे हे व्हॅक्सिनचे दोन्हीही डोस घेतल्यावर. व्हॅक्सिनचे 2 डोस जरी आता झाले असले तरी पुढे त्याचा 4 महिने फॉलोअप असणार होता. डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात पुन्हा एकदा केएमला जाणं झालं. त्यावेळी सगळं बॉडी चेकअप झालं. आता व्हॅक्सिनेशन तर झालेलं होतं, पण ज्यांनी व्हॅक्सिन्स घेतले ते व्हॉलंटियर्सची आता तब्येत कशी आहे ह्याचं सगळं चेकिंग, त्याचा फॉलोअप पुन्हा एकदा घेतला जातो. पुढचे 4 महिने हा फॉलोअप घेतला जाणार आहे. माझंही सगळं बीपी चेक झालं, ऑक्सिजन लेवल, ह्या सगळ्या टेस्ट झाल्या. रिॲक्शन काहीही नव्हती. आता पुढे 1 महिना टेलिफोनिक चेकअप असेल. टेलिफोनवरती चौकशी केली जाईल, तुम्हाला काही त्रास नाही ना, ताप नाही ना, काही नाही. आणि त्याच्यानंतर मार्च महिन्यामध्ये जेव्हा 6 महिने पूर्ण होतील, ह्या सगळ्या प्रोसेस 6 महिन्याची प्रोसेस असते हे मी आधीच म्हटलं होतं. त्या 6व्या महिन्याच्या शेवटी एक शेवटचा फॉलोअप घेतला जाईल या सगळ्या व्हॉलंटियर्सचा. ह्या सगळ्या चाचण्यांमध्ये व्हॉलंटियर म्हणून सहभागी होण्यासाठी माझ्या घरातल्यांनी कोणीच सुदैवाने विरोध केला नाही. उलट सगळ्यांनी अगदी मजबूत पाठिंबा दिला, कायम प्रोत्साहन देत राहिले. त्यामुळे त्यांचे सगळ्यांचेच खरं तर आभार मानायला हवे. माझी ही सगळी व्हॅक्सिन टेस्टिंगची प्रोसेस सुरू असताना बॅक ऑफ द माइंड कुठेतरी आदरणीय बाबा आमटेंचं उदाहरण कायम माझ्या नजरेसमोर होतं. आपल्या उन्नयन टूर्सच्या माध्यमातून आपण आनंदवन हेमलकसाची टूर गेली 10-12 वर्ष अगदी नित्य नेमाने करतो आहोत. सर्वसामान्य पर्यटकांना आनंदवन, हेमलकसा आणि असे इतर अनेक सामाजिक प्रकल्प सर्वसामान्य पर्यटकांना तिथे घेऊन जातो आहोत. त्यांना त्या प्रकल्पांची ओळख करून देतो आहोत. बाबांनी स्वतःच्या शरीरामध्ये कुष्ठरोगावर अधिक संशोधन व्हावं म्हणून कुष्ठरोगाचे जंतू टोचून घेतले होते. अर्थात माझं हे व्हॅक्सिन टेस्टिंग म्हणजे बाबांच्या त्या धाडसाशी बरोबरी आहे असं माझं मुळीच म्हणणं नाहीये. माझ्याकडून त्यांना वाहिलेली एक छोटी श्रद्धांजली असं म्हणू हवं तर. पण ते डोक्यात होतं कुठेतरी, एवढं मात्र नक्की. व्हॅक्सिन टेस्टिंगच्या ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये व्हॉलंटियर म्हणून मी काही एकटाच सहभागी झालो नव्हतो. देशभरातून हजारो लोक या सगळ्या टेस्टिंगमध्ये सहभागी झाले होते. या सगळ्यांचंच खरं तर कौतुक आहे. आणि विशेष आभार, विशेष कौतुक खरं तर करायला पाहिजेत केईएमच्या त्या कोऑपरेटिव्ह स्टाफचे. ही सगळी व्हॅक्सिनेशनची प्रोसेस खूप फ्रेंडली वातावरणात त्यांच्यामुळे पार पडली. माझ्या वेगवेगळ्या शंकांना त्यांनी अगदी समर्पक उत्तरं दिली आणि त्यांच्यामुळेच त्यांच्या ह्या सगळ्या कोऑपरेटिव्ह सगळा जो स्टाफ होता केईएमचा त्याच्याचमुळे ही सगळी प्रोसेस फार सहजपणे शक्य झाली. कोविडच्या ह्या सगळ्या कठीण कालखंडामध्ये मला माझं स्वतःचं असं काहीच योगदान देता येत नाहीये याची जी कुठेतरी एक मनात रुखरुख होती, ह्या मानवी चाचण्यांमध्ये सहभागी होता आल्यामुळे त्याचं मात्र आता समाधान वाटतंय. एकूणच हा सगळा खूप छान आणि वेगळा अनुभव होता. एक मानसिक समाधान देणारा अनुभव होता असं आपण म्हणू शकतो.